रवि राणा व बच्चू कड़ू के बीच खत्म हो चुका विवाद एक बार फिर से सुलगता हुआ नजर आ रहा है। रवि राणा ने मीडिया से बातचीत करते हुए कहा है कि अगर बच्चू कड़ू बार बार धमकी देंगे तो मैं घर में घुसकर मारने की हिम्मत रखता हूं। इस पर जवाब देते हुए बच्चू कड़ू ने कहा कि अगर रवि राणा तलवार लेकर आएंगे तो मैं उनके लिए फूल लेकर जाऊंगा, मुझे अभी अभी बात बढ़ाना नहीं है। मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना खास करून धन्यवाद, त्यांचा आभार मानायला मानतो। त्यांनी माझ्या मतदारसंघातला किमान 20,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल अशा प्रकल्पाला सुप्रमा दिलेली आहे। राहिला प्रश्न राणाचा, तर आता तो प्रश्न मिटला आहे। त्यांनी उगाच आता जी काही धमकी भरली त्याला घाबरणारा बच्चू कडू नाही आहे। मी एकटाच फिरत असतो आणि मी सांगितलं आहे 5 तारखेला जर त्याला मारायची इच्छा असेल तर त्यांना यावं, मी फुल घेऊन तयार आहो। मी 5-6 तारखेला 3-4 दिवस कुरडलाच आहे, त्यांनी याला काही हरकत नाही आणि मला तो वाद वाढवायचा नाही आहे। आणि कोण लाल रक्त सगळ्याचे सांगत असतं ना, त्यांना मला त्याची भीती पण वाटत नाही आणि मला त्याकडे लक्ष पण द्यायचं नाही आहे। मी कार्यकर्त्यांना आवाहन करतो का, आपण आपली सगळी ऊर्जा आपली ताकद सगळी सामान्य माणसासाठी उभी करा, याकडे लक्ष देऊ नका, कोणी कॉमेंट्स करू नका, त्यांच्या विरोधात पण कॉमेंट्स करू नका। त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, आपण त्याचे आभार मानले आणि त्याच्यामुळे हा विषय आता लांबवण्यात काही अर्थ नाही आहे। धन्यवाद।